माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज आपण USDINR चं 6 तारखेसाठीचं 11 तारखेसाठीचं प्रेडिक्शन करणार आहे। उद्यासाठीचं आपण हा टाइम फ्रेम 15 मिनिटाचा ओपन करून घेतलेला आहे। यामध्ये आता आपल्याला काय बघायचं आहे, जर आजचा लो उद्याच्या दिवशी तोडला, समजा खाली ब्रेक झाला, तर आपल्याला सेल साईडला बसायचं आहे। म्हणजे ह्या स्विंगच्या ऐवजी आपण या स्विंगला जर बसलं तर कन्फर्मेशन असं येईल की खाली जाणार, आणि वरती जायचं असलं तर वरच्या मुवमेंटसाठी जर आपल्याला ट्रेड घ्यायचा असला, म्हणजे बाय साईडला जर आपल्याला ट्रेड घ्यायचा असला, तर आपल्याला आजचा जो हाय आहे 77.59 म्हणजे 60 च्या वरती ट्रेड आपण घ्यायचा, 77.60 च्या वरती आपण ट्रेड घ्यायचा। आणि व्यू कोणता समजा पहिला तर 77.70 10 पॉईंटचा राहील, आणि अबोव त्याच्यामुळे पुढे त्याच्यावरतीही जात असलं तर मग पुढचे व्यू राहतील। आता आपल्याला इथे काय बघायचं आहे, जर याच्या खाली आलं तर कुठपर्यंत येऊ शकतं, हा गॅप फिल करू शकतं, पहिला इथपर्यंत पण येणार, ह्या गॅप पर्यंत पण येणार, पण इथे आता कसं मार्केट डायरेक्ट इथून इथपर्यंत नाही येणार ना, इथून डायरेक्ट होते गॅप डाऊन पण तशी ओपनिंग होईल, पण कसं असतं एखाद्या वेळेला आपल्याला ते मुवमेंट कॅच करता नाही येत, इथे झाली त्याप्रमाणे डायरेक्ट गॅप डाऊन दिलं 1-1.5 रुपयाचा, इथेही तसं होऊ शकतं, पॉसिबिलिटी आहे की डायरेक्ट जर ओपनिंगच इथे देऊन टाकली तर तिथे आपण लक्ष देऊन असावं, म्हणजे की कसं जर आपल्या सेल साईड असली आपली, आपण सेल साईडला बसलेला असलो तर आपण काय बघायचं की प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करायचा, जर जास्त मोठा गॅप डाऊन झाला तरचा विषय आहे। नाहीतर मग पहिला व्ह्यू आपला असा ठेवायचा की 77.10 पर्यंतचा व्ह्यू ठेवायचा पहिला, आणि नंतर 76.75 आणि थर्ड व्ह्यू राहील आपला 76.52। हे व्ह्यू येणार आपले, पण एक आठवड्यात येतील किंवा 15 दिवसामध्ये पण येऊ शकता, त्यामुळे आपण हा पहिला व्ह्यू लक्षात ठेवायचा। आणि जर रिटर्न झाली, इथूनही रिटर्न होऊ शकतं, सपोर्ट घेऊनही रिटर्न होऊ शकतं, मग तिथून पण आपण बाय साईडला बसू शकतो वरच्यासाठी इथपर्यंतसाठी। म्हणजे असं आपण कुठून रेजिस्टन्स घेऊन खाली येतोय, कुठून सपोर्ट घेऊन वर जातोय, हे लक्ष देऊन आपण ट्रेड मध्ये बसायचं, जेणेकरून आपल्याला प्रॉफिट होईल। आता आपल्याला काय बघायचं, इथे आपण जी ट्रेंड लाईन मारलेली होती मागच्या आठवड्यामध्ये, हे बघा इथे आपण काय ट्रेंड लाईन मारलेली होती, जर ही ट्रेंड लाईन ब्रेक झाली तर आपण सेल साईडला बसणार। ही आपला व्ह्यू हा होता की ही ट्रेंड लाईन जर ब्रेक झाली तर सेल साईड। आज ती ट्रेंड लाईन कालच ब्रेक झालेली आहे, पण आज गॅप डाऊन दिलं, इतका व्ह्यू आला आपला। तर मग आता हा इथे पण एक पॉइंट टच होतोय, तिथपर्यंत पण येऊ शकतं, 77.03 पर्यंत येऊ शकतं, पॉसिबिलिटी आहे। जर समजा ही ट्रेंड लाईन जर फॉलो करत असली चार्ट तर इथपर्यंत येईल, हे टार्गेट तर नक्कीच येणार। आणि वरच्यासाठी कसं आहे की आता हे जर वरती जायचं आहे, वरती जरी गेलं इथून समजा वरती जरी गेलं तर ह्या ट्रेंड लाईनला तो रेजिस्टन्स घेणारच कुठेतरी, म्हणजे ती पण पॉसिबिलिटी आहे। म्हणजे डायरेक्ट वरती नाही जाणार, रेजिस्टन्स घेऊन एक वेळेस खाली येणार, मग वर जाणार। म्हणजे काय करणार, इथून जरी ओपनिंग इथपर्यंत जरी दिली तर रेजिस्टन्स घेऊन खाली येईल, अशी मुवमेंट सुद्धा होऊ शकते। पण आपल्याला काय लक्ष द्यायचं आहे आता, की इथून जर हा स्विंग क्रॉस करत असला, आजचा हायचा जर स्विंग क्रॉस करत असला तर आपण बाय साईडला बसणार, आणि आजच्या लोचा जर स्विंग खाली क्रॉस होत असला तर आपण सेल साईडला बसणार। आणि आता आपल्याला इथे बघायचं आहे, डेली मध्ये पण बघा निगेटिव्ह कॅन्डल तयार झालेली आहे। आता इथे आपल्याला काय करायचं, आता इथे कोणता
हा गेला इथे बघा, ही मिडल कॅन्डलचा म्हणजे इथे काय करायचं आपल्याला, निगेटिव्ह कॅन्डल मिळाली आहे आणि बेबी कॅन्डल आहे जी आलेली आहे, ती बेबी कॅन्डल आलेली आहे. आपल्याला काय करायचं, आता लो जर तोडला खाली, लो जर खाली ब्रेक झाला तर सेल साईडला बसायचं, हाय जर ब्रेक झाला तर बाय साईडला बसायचं. या पद्धतीने आपण उद्याच्या दिवशी ट्रेडा घ्यायचा आहे.